मस्त पावसाचा सीझन आलाय आणि प्रत्येक घरी ही भजी बनवली जाते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याच्या पातीची भजी. तर चला सुरुवात करूया. भजी करण्यासाठी मला लागणार आहे एक मिश्रण. तर मिश्रण करण्यासाठी मी एक बोल घेतला आहे. इथे मी घेतला आहे 2 कप बारीक कापलेला पातीचा कांदा. त्यात जाईल 1 मोठा चमचा बारीक कापलेलं आलं, 1 बारीक कापलेला टोमॅटो, 1 मोठा चमचा बारीक कापलेली लसूण, 1 किंवा 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. त्यात जाईल 1 अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1/2 वाटी तांदळाचा रवा, 1 वाटी तांदूळ पीठ. यात जाईल 1/2 चमचा खाण्याचा सोडा. ह्यानी भजी एकदम कुरकुरीत होईल. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया चांगलं. आता आपण मिश्रण मिक्स केलं आहे, त्यात आपण घालणार आहोत सोडा वॉटर. त्यांनी मी मिक्स करणार आहे, म्हणजे बॅटर तयार करणार आहे. तुम्ही पाहिलं की मी मिश्रण करण्यासाठी सोडा वॉटरचा उपयोग केला होता. त्यांनी भजी फार कुरकुरीत होईल. तेल तापलं गेलं आहे. आता आपण भजी फ्राय करायला घेऊया. भजीला आपण मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत फ्राय करून घेऊया. तुम्ही पाहू शकता की भजी अतिशय कुरकुरीत आणि छान तळली गेली आहे. त्याचं कारण असं आहे की मी बेसन न वापरता तांदळाचा रवा आणि तांदूळ पीठ वापरलेलं आहे. ह्या प्रकाराने आपण उरलेली भजीसुद्धा फ्राय करून घेऊया. भजी मस्त फ्राय झाली आहे कुरकुरीत. ही स्प्रिंग ऑनियन फ्रिटर्स तुमच्या घरी डेफिनेटली ट्राय करा. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. अशाच मस्त रेसिपीजसाठी फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.